18 नोव्हेंबर 2023 रोजी मुरगाव तालुक्यातल्या वास्कोमधल्या नवेवाडे इथं काळीज पिळवटून टाकणारी एक घटना घडली। गॅसच्या स्फोटानं 5 महिन्याची गर्भवती 26 वर्षीय शिवानी अनुराग राजवत आणि त्यांच्या 50 वर्षीय आई जयदेवी चौहान यांचा मृत्यू झाला। आई दूध आणायला बाहेर गेली आणि चुकून गॅसचा व्हॉल्व्ह सुरूच राहिल्यानं गॅसचा स्फोट होऊन ही दुर्घटना घडली असल्याचा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात आला होता। शिवानी आपला पती नौदलात काम करणाऱ्या अनुराग राजवत याच्यासोबत घटनेच्या 5 महिन्यापूर्वीच येथील जय संतोषी माता मंदिरासमोरील नील पार्वती इमारतीतल्या पहिल्या मजल्यावर राहायला आल्या होत्या। घटना घडली त्याच्या आदल्या दिवशी तो ड्युटीवर गेला होता। दुसऱ्या दिवशी परत आल्यावर पत्नी आणि सासूचा मृतदेह बघून त्याला मानसिक धक्का बसला, त्याला चक्कर आली आणि तो बराच वेळ बेशुद्धावस्थेत देखील होता असं वृत्त होतं। मात्र शिवानी यांचा मध्य प्रदेशमधील पोलिसात काम करणारा भाऊ शुभम सिंह याने आपल्या आई आणि बहिणीच्या मृत्यूबाबत शंका उपस्थित केली। त्यांचा मृत्यू सुनियोजित कट असल्याचं त्यानं पोलिसांना सांगितलं। 5 फेब्रुवारी 2022 रोजी शिवानी आणि अनुरागचा विवाह झाला होता। ऐपतीप्रमाणे आम्ही 12 लाख रुपये आणि इतर काही घरगुती उपयोगाच्या वस्तू लग्नात दिल्या होत्या। मात्र लग्नाच्या 4-5 महिन्यांनंतर अनुराग आणि त्याची आई शिवानीला हुंड्यावरून त्रास देऊ लागले। याबाबत शिवानीनं घरी सांगितलंही होतं। याशिवाय अनुराग एका मुलीशी सतत संपर्कात होता, त्यामुळे नवरा बायकोंमध्ये सातत्याने वाद होत होते। यातच गरोदर असूनही शिवानीला घरातील सर्व कामं करावी लागत होती, म्हणून तिची आई तिला घरी आणण्यासाठी आली होती। घटनेच्या दिवशी संध्याकाळी त्यांची ट्रेन होती, सामानाची बांधाबांध झाली होती। अनुरागनेही 2 दिवस आधीच सुट्टी घेतली होती, मग तो ड्युटीवर कसा असेल असा प्रश्न शुभमने उपस्थित केला होता। मुरगावचे उपजिल्हाधिकारी भगवंत करमली यांच्याकडे त्यानं तक्रार केली। यापूर्वी तपास पोलीस निरीक्षक कपिल नायक करत होतेच। शिवाय अनुरागच्या बोलण्यात सतत बदल होत असल्याचं न्यायवैद्यक पथकाच्या निदर्शनास आलं। पूर्वी ड्युटीवर होतो असं त्यानं सांगितलं होतं, नंतर आपण फळं आणायला बाजारात गेलो होतो असे तो म्हणाला। त्यामुळे घटनेमागचं गूढ आणखी खोल झालं। शिवाय आईची जळालेली जखमाळ बघून शुभमनं ती दूध आणायला गेली नसणार, ती निरंजन लावत असेल, कारण निरंजन लावताना ती नेहमी जखमाळ सोबत ठेवत होती असं सांगितलं। शिवाय गॅस सिलेंडर उचलून शेगडीवर ठेवण्यात आलं होतं। जर स्फोट झाला असेल तर ते फुटलं कसं नाही? घरातील ठराविक परिसर सोडून इतर ठिकाणी आग कशी पसरली नाही? घरमालकांनी देखील सांगितलं की मोठ्या स्फोटाचा आवाज झालाच नाही, केवळ काही वस्तू आणि खिडकीचं तावदान फुटलेलं दिसून आलं। गॅस सुरू राहिल्यानं तेवढंच आच्छादन तयार होऊन आच्छादनानं पेट घेतला असावा असा अंदाजही व्यक्त करण्यात आला। आणि जर गॅसचा व्हॉल्व्ह सुरू राहून स्फोट झाला असेल तर तो कुणी सुरू ठेवला हा प्रश्नही आहेच। मृत शिवानीच्या शरीरावर केवळ अर्धवट जळालेला टॉवेल होता। सिलेंडरच्या स्फोटाचा फार आवाजही झाला नाही। पोलिसांनी अनुरागची आई साधना सिंह राजवत आणि मावसा रामवरण सिंह यांची चौकशी केली आहे। अनुरागचीही 2दा चौकशी झाली आहे। याबाबत शुभमने वास्को पोलिसात रीतसर तक्रार नोंद केली आहे। शुभम तसेच बायलांचो एकवट या संस्थेनं या घटनेची CBI चौकशी व्हावी अशी मागणी सातत्यानं केली आहे। या घटनेमागचं नेमकं काय गूढ आहे हे पोलीस तपासात कळेलच, पण या दुर्दैवी घटनेत शिवानीच्या पोटातल्या चिमुकल्याचाही जीव गेला हे नाकारता येणार नाही। भारतात दररोज न जाणे किती बायका अशा स्फोटात मरण पावतात आणि त्यांच्या मृत्यूचं गूढ हे नेहमी गूढच राहतं।